आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. सदलगा येथे हायटेक बस स्थानकाचे भूमिपूजन, रयत संपर्क पशुवैद्यकीय इमारतीचेही उद्घाटन. वायव्य राज्य परिवहन संस्था चिकोडी विभागातर्फे सदलगा शहरात नूतन हायटेक बस स्थानकाचे भूमिपूजन कर्नाटक सरकारचे परिवहन मंत्री H.M. रेवण्णा यांच्या हस्ते करण्यात आले. हायटेक बस स्थानकाच्या भूमिपूजनाबरोबरच सदलगा येथील पोलीस वसतिगृह आणि पशुवैद्यकीय इमारतीचे उद्घाटन कर्नाटक सरकारचे गृहमंत्री रामलिंग रेड्डी यांच्या हस्ते, तसेच रयत संपर्क केंद्राचे नूतन इमारतीचे उद्घाटन मुख्य सचिव अशोक पट्टन यांच्या हस्ते करण्यात आले. ही सर्व कामे प्रकाश हुक्केरी आणि आमदार गणेश हुक्केरी यांच्या प्रयत्नातून झाली असून आज उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. समारंभाच्या अध्यक्षस्थानी आमदार गणेश हुक्केरी हे होते. खासदार प्रकाश हुक्केरी यांच्या उपस्थितीत वरील सर्व कार्यक्रम पार पडले. यावेळी बोलताना गृहमंत्री रामलिंग रेड्डी म्हणाले की गेल्या 5 वर्षात 4 लाख पोलिसांच्या वसतिगृहाचे उद्घाटन केले असून सध्या 4000 वसतिगृह निर्माण करण्यासाठी आदेश देण्यात आले आहेत. आमच्या कालावधीत पोलीस खात्यात 32,000 पोलीस व अधिकाऱ्यांची भरती करण्यात आली असून इतर राज्यापेक्षा कर्नाटक राज्यात कमी गुन्हे दाखल झाले आहेत. पोलीस खात्यात सर्व सुविधा आम्ही देत आहोत असेही ते म्हणाले. यावेळी स्वागत व आभार रवींद्र मिर्जी यांनी केले. या कार्यक्रमास राज्य परिवहन महामंडळाचे अध्यक्ष सदानंद डगन्नावर, लक्ष्मणराव चिंगळे, कल्लापन्ना मंगेन्नावर, महांतेश कवटगीमट, संजय कांबळे, अजय सूर्यवंशी, अण्णासाहेब गुंडकल्ले, सदलगा चिकोडी पूरसभेचे सर्व सदस्य, गोपाळदादा पाटील, जिल्हा परिषद सदस्य, तालुका पंचायत सदस्य तसेच मान्यवर उपस्थित होते. शेवटी आभार अजय सूर्यवंशी यांनी मानले. महानकर न्यूजसाठी सदलगाहून प्रतीक कदम.